ताजा आणि सुपर फास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राइब करा आणि बेल बटन प्रेस करा। जिल्हा परिषद युनियन तर्फे सर्वधर्मीय स्नेह फराळ दिवाळी सण व त्याचप्रमाणे भारतीय संस्कृतीतील सर्व धर्मातील सण हे स्नेह आनंद आपुलकी व एकमेकांविषयी काळजी घेणारे सण असून त्याच अनुषंगाने आज जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने घेतलेला हा सर्वधर्मीय स्नेह फराळ कार्यक्रम हे त्याचे प्रतीक आहे असे प्रतिपादन जिल्हा कोषागार अधिकारी सरफराज मोमीन यांनी मेळाव्याचे उद्घाटन करताना केले। कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानावरून बोलताना इशादीन शेळकदे यांनी गोड फराळ दीपावली सण आनंदाचे व समृद्धीचे प्रतीक असून त्यामध्ये सर्वांना सामावून घेऊन केल्याने तो वृद्धिंगत होऊन दिवाळी सण हा सर्वांचा आहे अशी भावना या कार्यक्रमातून दिसून येते असे बोलताना त्यांनी व्यक्त केले। याप्रसंगी कृषी विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे व विस्तार अधिकारी आरोग्य महेबू निटोरे यांनी आपल्या भावना व्यक्त करून सर्वांना शुभेच्छा दिल्या। जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने सालाबादप्रमाणे सर्वधर्मीय प्रामुख्याने मुस्लिम ख्रिश्चन बौद्ध धर्मीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी फराळ स्नेह मेळाव्याचे दीप प्रज्वलित करून यशवंतराव चव्हाण सभागृहात करण्यात आले होते। याप्रसंगी उपकोषागार अधिकारी वसीम बागवान राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज क्रास्ट्राईब कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुणभाऊ क्षीरसागर लेखा कर्मचारी संघटनेचे कार्याध्यक्ष उमाकांत राजगुरू बहुजन कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस अप्पाराव गायकवाड आरोग्य अधिकारी संघटनेचे जिल्हा सचिव समीर शेख वाहन चालक संघटनेचे सचिव शहानवाज शेख मैल मजूर संघटनेचे जाफर शेख कोषागार संघटनेचे श्रीकांत होसमणी उपस्थित होते। या कार्यक्रमात कोषागार अधिकारी व त्यांच्या सहकारी यांनी दिवाळी सणानिमित्त सण अग्रिम व वेतन तातडीने केल्याबद्दल युनियनच्या वतीने मोमीन बागवान होसमणी यांचा सत्कार करण्यात आला। कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष तजमूल मुतवली सूत्रसंचालन डॉक्टर एस पी माने तर आभार प्रदर्शन समीर शेख यांनी केले। कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महिला अध्यक्ष अनुपमा पडवळे निर्मला राठोड रीमा पवार आरती माडेकर सविता काळे अश्विनी दोरकर स्वाती स्वामी श्रीशैल देशमुख बसवराज दिंडोरे विलास मसलकर संतोष शिंदे राकेश सोडी विशाल गोगरे चेतन भोसले शांता जाधव सुवर्णा कोरके श्रीमती बनसोडे सिद्धप्पा म्हेत्रे वर्षा अवधुर्ती आदींनी परिश्रम घेतले। ऑफिसर स्वागत मान्य भागवत साहेब सरकारी श्रीकांत उस्मणी त्याचबरोबर या ठिकाणी रस्त्यात कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष क्षीरसागर त्याचप्रमाणे आरोग्य कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष समीर या ठिकाणी आमच्या महिला कर्मचारी युनियनचे अध्यक्ष सुब्रमण्यम उपस्थित सर्व कर्मचारी बंधूंनी रोजनी सर सालाबाद प्रमाणे आपण या ठिकाणी अगदी पाडव्याच्या आपल्या भाऊबीजीच्या दुसऱ्याच दिवशी मग कोणी ऑफिसर्स असो वागर नसो हा कार्यक्रम जो आहे तो आमच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे। आमच्या सर्व मुस्लिम कर्मचारी असतील बौद्ध धर्मी असतील ख्रिश्चन धर्मी असतील या सर्वांसाठी असं आपण हा एक गेट टुगेदर कार्यक्रम या ठिकाणी करतो। फक्त केवळ काय सगळ्यांचा स्नेहभाव वृद्धिंगत व्हावा आमचा स्नेहभाव तर आहेच आहे परंतु या निमित्तानं एकत्रित यावं या उद्देशानं हा कार्यक्रम या ठिकाणी करतो। या निमित्तानं आपण सगळेजण आलेलो आहात। मी जेव्हा खास करून मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की मी खास जाऊन आदरणीय मोमीन साहेब भागवान साहेब यांना आग्रहाने विनंती करून त्यांना या ठिकाणी आणलं कारण सर परवा दिवाळीच्या कालावधीमध्ये त्यांच्यावर प्रचंड प्रेशर म्हणजे सरांच्याकडे मला वाटतं 400-500 ऑफिसेस असतील त्या सर्व लोकांचे पगार ही सण अग्रिम वगैरे ह्या सर्व गोष्टी होत्या परंतु सरांकडे मी एकदा जाऊन विनंती केली सर म्हणलं सण अग्रिम आणि वेतन थोडंसं टॉप प्रायोरिटीने अर्जंटली करा ते म्हणले निग्रा साहेब तुम्ही मला टोकन नंबर मेसेज करत जाओ मी सगळ्यांचा करतो आणि अगदी सुट्टीच्या दिवशी तो आज नवी भी करीब आते हैं मोहब्बत से करो आगाज तो आज नवी भी करीब आते हैं मोहब्बत एक रूहानी मंजिल है जहां फरिश्ते भी सर झुकाते हैं। ये एक तो प्रेम कार्यक्रम आणि ह्या कार्यक्रमाची सध्याला फार गरज आहे कारण का आपस मध्ये भाईचारा आज बघायला मिळत नाही। आता तुम्ही जेवढे काय धर्मांचे ग्रंथ आहेत ग्रंथ जर कोणी वाचन करत असेल त्याच्यामध्ये तौरात इंजिल जबूर ऋग्वेद सामवेद यजुर्वेद
आणि भगवत गीता या सगळ्या ग्रंथांचा एक सार आहे. सार त्याच्यामध्ये एक श्लोक आहे, ते श्लोक मी सांगतो तुम्हाला की हे कार्यक्रम जे ठेवलेलं आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही आपण किती पद्धती आपण योग्य आहे किंवा किती चांगलं काम करतो त्याच्यामध्ये दाखवलं गेलेलं आहे. औज बिल्लाहि मिन शैतानि रजीम बिस्मिल्लाहि रहमानि रहीम वल असर इनल इंसान ये अरबी अरबी शब्द है बस वल असर इनल इंसान लफी खुसर इल्ला लजीना आमनु आमिलु सालिहात वतवासौ बिल हक वतवासौ बिस सब्र. त्याच्यामध्ये ईश्वर ये ईश्वर वाणी आहे. त्याच्यामध्ये काय म्हणतो ईश्वर की सबंध मानव जात बर का, नॉट हिंदू मुस्लिम शीख बौद्ध ईसाई, सबंध मानव जात का आहे. घाटामध्ये आहे कोट्यामध्ये आहे, काय म्हणतात याच्यामध्ये सबंध मानव जात घाटामध्ये आहे तोट्यामध्ये आहे, मग आता प्रॉफिट मध्ये कोण आहे. त्याच्या पुढचं त्यांनी काय म्हणतात बघा, आता इल्ला लझीना आमनु काय म्हणते की जे ईश्वरावर भक्ती ठेवतात त्याच्यावर इमान ठेवतात त्याच्या आदेशावर चालतात हे लोक यशस्वी आहेत. त्याच्यानंतर ओ आमिलु सालिहात जे चांगले कार्य करतात चांगलं कार्य अर्थामध्ये काय आहे एक प्रकारचं भविष्य जे आहे वाढवण्यासाठी हे जे कार्य करतात हे असले व्यक्ती जे आहे अतिशय दुर्मिळ असतात जगामध्ये. त्यासाठी मित्रांनो आपसमध्ये जे आहे प्रेम वाटणं हे प्रेम काय आहे भाईचारा काय आहे हे आज तुम्ही इस्रायल आणि फिलिस्तीनचे युद्ध मध्ये बघत असेल. वर्षांपोटी जे आहे युद्ध केला जातो त्यासाठी हे दिवाळी सणाचा कार्यक्रम आहे. हे एकमेकाला प्रेम वाटणारा कार्यक्रम आहे. हे गोडवा आहे हे आपल्याला एकमेकाला काय बोलून काय करतो आपण एकमेकाला खाऊ घालतो काय कशासाठी प्रेम एकमेकाला काय प्रेम असतं आपल्याला आणि ते प्रेम वाटल्यानंतर प्रेम मिळत असतं आणि जगामध्ये जग जे आहे सुजलाम सुफलाम आणि जगामध्ये जे आहे सगळ्या परवटी आता आपल्या गावापासून ते आंतरराष्ट्रीय स्तरावर येतात. नेहमी कुठे तर वाद चालू असतात काय तर आपल्या घरामध्ये परिवारामध्ये पण किंवा आपल्या किंवा आपल्या ऑफिसमध्ये पण काही ना काही वाद नेहमी असतात. आणि ह्या सगळ्याच जर एकदम सिम्पल सोल्युशन जर असेल तर संवाद. खर तर संवाद नसल्यामुळेच ह्या गोष्टी त्या त्याचे जे परिणाम आहेत त्या वादामध्ये होत असतात आणि त्याच्यानंतर मोठे मोठे झगडे होत असतात आणि या गोष्टी होत असतात. तर हे विसंवाद टाळणे आणि एकमेकांमध्ये संवाद साधणे हा एकमेव उपाय आहे की जगामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राहील. अदरवाईज प्रत्येक जणाचे मतभेद असतात, प्रत्येक जणाचा व्ह्यू प्रत्येक जणाची विचार वेगळे वेगळे असतात. कुठलाही माणूस एकसारखा नाही, तो दुसऱ्या माणसापेक्षा नेहमीच वेगळा आहे. त्याची विचारसरणी पण तशाच पद्धतीने वेगळी आहे. कुराणमध्ये एक आयत आहे हा जो राणाचा कार्यक्रम आयोजित केला त्याला वेळात वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल मोमीन साहेब यांचे सरकारी बापान साहेब चैतन्य साहेब कृषीचे साहेब या सगळ्यांचं या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल संघटनेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. आणि राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रम व माझी वसुंधरा अभियान सोलापूर महानगरपालिका सोलापूर दिवाळीचे सप्तरंग उधळू ध्वनी वायू पर्यावरणाचे प्रदूषण टाळू. प्रदूषण हटवा, पर्यावरण वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, प्रदूषण मुक्त दिवाळीच्या स्वच्छ सुंदर शुभेच्छा. नागरिक हो आपण बनू शकतो पर्यावरण दूत. प्लास्टिकचा वापर टाळा, वायू प्रदूषण टाळा, रेन वॉटर हार्वेस्टिंगचा वापर करा, कचऱ्याचे व्यवस्थापन करा, झाडे लावा, झाडे वाचवा, सोलर एनर्जीचा वापर करा. सोलापूर महानगरपालिका सोलापूर दिवाळीचे सप्तरंग उधळू ध्वनी वायू पर्यावरणाचे प्रदूषण टाळू. यंदाची दिवाळी आपल्याला पर्यावरणाचे प्रदूषण टाळून आरोग्यमयी साजरी करायची आहे. प्रदूषण मुक्त दिवाळीच्या स्वच्छ सुंदर शुभेच्छा. प्रशासक तथा आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर.